लवकरात लवकर जॉईन करून घ्या, बराच वेळ. ठीक आहे, आवाज येतोय सर्वांना?
ह्या ठिकाणी पीपीटी दिसते सर्वांना? हो दिसते पीपीटी सर. सर्वांना हा दिसते. हा ठीक आहे. मग बाकीचे मुलं कुठे गेले? ठीक आहे. काल आपण होता शेवटी हा प्रॉब्लेम झाल्यानंतर त्यामध्ये दोन प्रकारचे स्ट्रक्चर्स आपल्याला पाहायला मिळालेले आहेत, ज्यामध्ये इथिल ऍस्टेट आहे आणि मिथिल प्रोपिओनेट आहे. बरोबर आहे विद्यार्थी? ह्या ठिकाणी CH2 त्या ठिकाणी CS2 वाढलेला आहे, आणि मग तो असेल तर इस्टर म्हणजे IR ची व्हॅल्यू सेमच असते. ए आणि बी सेमच असणार, तुम्हाला सांगितलं होतं. आणि त्यामध्ये सी आणि डी स्ट्रक्चरला म्हणजे 3.8 ह्याच्यामध्ये हे जे दोन सिग्नल आपण दिलेले तिथे ए आणि सी चा, म्हणजे हा एक आणि हा एक सिग्नल आपल्याला त्या ठिकाणी हे दोन सिग्नल साधारणतः आपण इथं असं कन्सिडर करूया, 4.2 पर्यंत जाणार नाही तो एवढा, 3.9 कॉटेट 2 प्रोटॉन हा जो सिग्नल आहे, हा 3.9 कॉटेट 2 प्रोटॉन घेतल्याचा, आणि 1.35 ट्रिपलेट 2 प्रोटॉन, हे दोन सिग्नल हे या ठिकाणी मिळतील. आणि उरलेले जे दोन सिग्नल आपल्याला त्या ठिकाणी मिळालेले आहेत, हा थोडासा डाऊन फील्डला जाईल ऍज कम्पेअर टू धिस. ओके. आणि इथे 1.1 ट्रिपलेट येणारच आहे. म्हणजे या ठिकाणी काय होणार आहे, 1.1 आणि 1.5 ला दोन तुम्हाला त्या ठिकाणी ट्रिपलेट मिळणार आहे. मग त्यातली जी डाऊनफील्डची आहे ही ऑक्सिजनला अटॅच असलेल्या
मिथाईलची सांगता येईल, कारण तो इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम डायरेक्ट आहे आणि ते कार्बोनिल आहे. आणि त्यामुळं दोन ट्रिपलेट आपल्याला मिळतील. त्यातली जी अपफिल्ड आहे ही कार्बोनिलच्या बाजूच्या मिथाईलची असणार आहे आणि जी डाऊनफिल्ड आहे ती ऑक्सिजनच्या बाजूला असलेल्या मिथाईलची येणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला परत दोन क्वार्टेट मिळणारच आहेत. म्हणजे तुमच्या लक्षात येते का पहा या ठिकाणी, ही एक क्वार्टेट मिळणार आहे 2.8 ची, जी आपल्याला ह्या CS2 ला आणि 1.1 3 प्रोटॉन हे ह्यासाठी मिळणार आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला 4 सिग्नल मिळणार आहेत, ज्याच्यामध्ये 2 ट्रिपलेट आणि 2 क्वार्टेट आहेत. आणि मग त्याच्यामध्ये मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम कोणता आहे? ऑक्सिजन आहे. त्यामुळे त्याच्याकडच्या व्हॅल्यू ह्या डाऊनफिल्डला जातील आणि ज्या कार्बोनिलच्या बाजूच्या आहेत ह्या थोड्याशा अपफिल्डला राहतील. ह्यातलाच फक्त हा फरक हा इथिल प्रोपिओनेट आणि मिथिल प्रोपिओनेट मध्ये तुम्हाला समजणं गरजेचं आहे. समजलं का हे? येस ऑर नो? येस सर. हा, मग आता आपण काल एक तुम्हाला स्क्रीनशॉट काढायला सांगितलेला होता आणि C4H9Cl ज्याच्यामध्ये 1 डेल्टाला डबलेट आहे 6 प्रोटॉनची, त्यानंतर 2.0 डेल्टाला मल्टिप्लेट आहे 1 प्रोटॉनची आणि 3.35 ला डबलेट आहे 2 प्रोटॉनची. तर सुरुवातीला आपल्याला त्याच्या साइड्स ऑफ अनसॅच्युरेशन काढावे लागतील. तर काल आपण तुम्हाला हा स्क्रीनशॉट काढायला सांगितलेला होता. साइड्स ऑफ अनसॅच्युरेशन किती आल्या ह्याच्या? आता आपल्याला माहिती आहे क्लोरीन असेल तर आपण त्या ठिकाणी एक हायड्रोजन देतो C4H10, मग N=4 असेल तर CnH2n+2 मध्ये किती आले? 4 2 8 2 10 आणि तिथे सुद्धा C4H10च आहे. म्हणजे साइड्स ऑफ अनसॅच्युरेशन किती आले या ठिकाणी? 0 आल्या. आता आपण H1 च्या व्हॅल्यू पाहूयात. 1.0 डबलेट 6 प्रोटॉन असतात का? नाही, कारण कार्बनची व्हॅलेन्सी 4 आहे आणि जर बॉन्ड असेल कार्बन कार्बनचा तर तिथं 3च येणार आहेत. म्हणजे मॅक्झिमम किती प्रोटॉन असू शकतात? त्या मिथाईलला 3 CS3 आणि इथं डबल दिली व्हॅल्यू 6 दिली. याचा अर्थच त्यामध्ये 2 मिथाइल ग्रुप आहेत. सो देर आर 2 मिथाइल ग्रुप्स आर प्रेझेंट. सो धिस पीक गिव्स डबलेट. व्हॉट दॅट मीन्स? शेजारच्या कार्बनला 2 वजा 1 म्हणजे एकच प्रोटॉन असणार आहे. So that indicate there is only one non-equivalent proton is present on the adjacent carbon atom. आणि आपण ज्या मेथडने लिहितो त्या मेथड प्रमाणे 6 हायड्रोजन साठी हा सिग्नल आहे, म्हणून CS3 टॉईस आणि त्याच्या खाली अंडरलाईन केलेली आहे. त्यानंतर शेजारच्या कार्बनला डबलेट आहे, म्हणजे 2 - 1 म्हणजे CH लिहिला. हे समजलं का? येस ऑर नो? बोला. येस सर. काय दिलंय पहा, 2.0 मल्टिप्लेट 1 प्रोटॉन. आता 1 प्रोटॉन साठी म्हणून आपण इथं काय लिहिलं? CH. आता मल्टिप्लेट म्हटलंय. आता ऍक्च्युली त्या ठिकाणी मल्टिप्लेट किंवा ह्यालाच ऑर सेप्टेट सुद्धा म्हणू शकतात. सेप्टेट म्हणजे किती? सेप्टेट म्हणजे किती? सेप्टेट म्हणजे 7. 7. 7 - 1 6 म्हणजे ऍडजेसंट कार्बन ऍटम वर 6 प्रोटॉन आहेत. मग 6 प्रोटॉन म्हणजे काय असणार आहे? ते CS3 टॉईस. आणि म्हणून हे असं लिहिलं आपण. जे आपण नेहमी सांगतो की जो सिग्नल आहे, ज्याच्यासाठी हा सिग्नल आहे त्याला अंडरलाईन करायची. म्हणजे आपल्याला कळलं पाहिजे हा सिग्नल कोणत्या प्रोटॉनचा आहे, पहिला कोणत्यासाठी, दुसरा कोणत्यासाठी. आणि मग हे केल्यानंतर आता आपण त्याच्या पुढे जातोय.
थर्ड सिग्नल. थर्ड सिग्नल काय आहे? 3.35 डबलेट 2 प्रोटॉन. 2 प्रोटॉन म्हणजे CH2, म्हणून इथं CH2 लिहिलं, त्याच्या खाली अंडरलाईन केली, हा सिग्नल आहे. आता डबलेट याचा अर्थ काय? शेजारच्या कार्बनला किती प्रोटॉन असणार आहेत? डबलेट म्हणजे 2, 2 मायनस 1, 1, म्हणून इथं आपण काय लिहिलं? CH. परंतु इथं CH आहे, इकडे CH2 आहे, म्हणजे इथं अजून एक बॉन्ड असणार आहे, बरोबर आहे? CH2 म्हणल्यानंतर आपल्यामध्ये कार्बनची व्हॅलन्सी 4, इथं CH2 आल्या म्हणजे दोन बॉन्ड असणार आहेत. एका बॉन्डला CH आहे, कारण इथे डबलेट दिलाय. मग दुसरा बॉन्ड काय आहे की ज्याच्यामुळं ह्या CH2 मिथिलीन प्रोटॉनची व्हॅल्यू ही डाऊनफिल्डला गेलेली आहे, डिशिल्डेड आहे. मग आपण त्या ठिकाणी इलेक्ट्रॉन विड्रॉइंग म्हणा किंवा एक्स म्हणा, हे आपण जनरल म्हणतोय. इलेक्ट्रॉन विड्रॉइंग किंवा एक्स हे आपण जनरल म्हणतो. त्याच्यासाठी काय असेल तर जो फॉर्म्युला दिलाय त्याच्यावरून आपण अंदाज लावायचा. आय ची व्हॅल्यू दिली असेल तर त्याच्यावरून अंदाज लावायचा, किंवा साइड्स ऑफ अनसॅच्युरेशन आले असतील तर त्याच्यावरनं अंदाज लावायचा. म्हणजे त्यामध्ये ऑक्सिजन, नायट्रोजन, हॅलोजन, सल्फर आहे, तर त्या ठिकाणी ते इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप आहेत, ते डाऊनफिल्डला त्या ठिकाणी त्या शेजारच्या कार्बनचे प्रोटॉन जे आहेत ते डाऊनफिल्डला जाणार आहेत. मग आता या ठिकाणी आपण हे सर्व तिन्ही व्हॅल्यूवरून कन्क्लुजन आपण काय देतोय? सो द स्ट्रक्चर ऑफ द कंपाऊंड मस्ट बी 2 CH3 आणि CH, हे स्ट्रक्चर आधी ड्रॉ केलं. CH3 त्याच्यानंतर काय? CH2 आहे, म्हणून हा CH2 इथं लिहिला. CH2 च्या शेजारी काय? CH, इथं दिसतोय CH. आणि दुसऱ्या बाजूला काय? इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप. परंतु फॉर्म्युला आपल्याला काय सांगतो? C4H9Cl. त्यामुळे तो जो काही एक्स आहे किंवा इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप आहे तो काय असणार आहे? Clच असणार आहे. तुमच्या लक्षात आलं असेल ह्या ठिकाणी C2H6 आणि हा CH म्हणजे C3H7 हा इथंच गेला, बरोबर आहे? या दोघांमध्येच C3H7 गेलेला आहे. त्याच्यानंतरच्या ह्याच्यामध्ये काय आला? CH2 आला. सगळ्यांची बेरीज केली तर त्या ठिकाणी काय आलेलं आहे? CH2CH आहे, म्हणजे 1 2 3 आणि हा चौथा. म्हणजे ह्या ठिकाणी काय झाले? कार्बन 4 झालेले आहेत आणि हायड्रोजन किती झाले? ह्या सर्वांची जर बेरीज केली तर आपल्याला काय आलं त्या ठिकाणी? C4H9. राहिलं काय खाली आता? फक्त किंवा इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप. आणि मग त्या ठिकाणी आपण डायरेक्ट तो ग्रुप हा ऍड करायला ह्या पद्धतीनं C4H9Cl मला वाटतंय ठीक आहे. हा प्रॉब्लेम समजला का? ह्यामध्ये कोणाला काही शंका आहे? सर, हॅलो हा बोला की. सर, साइट्स ऑफ अनसॅच्युरेशन साठी जर आपण फॉर्म्युला यूज केला 1/2 2n4 प्लस n3 मायनस n1 प्लस 2, तर त्यात साइट्स ऑफ अनसॅच्युरेशन तर 1 येते ना. एक मिनिट, फॉर्म्युला काय आहे? 1/2 2n4 प्लस n3 मायनस n1 प्लस 2. एकच मिनिट, आपण या ठिकाणी
1/2 2n4 plus n3 minus n1 plus 2. C4H9Cl. मग ह्याच्यामध्ये तू काय देणार? 1/2 2 इंटू n4. n4 म्हणजे किती? 4. n3 नाही आहे, बरोबर. n1 किती आले? म्हणजे हा इथं तुम्हाला दाखवला मगाचा प्रॉब्लेम, तो इथं परत आपण ह्या ठिकाणी पाहूया. 1/2 8 वजा 10 आणि +2. म्हणजे या ठिकाणी काय आलं? कुठे येत आहे? चेक केलं का परत एकदा? हा हा सर समज. हो म्हणून समजलं, आता समजलं. हा, म्हणजे म्हणून मी तो मागची स्लाइड ओपन मुद्दामून केली की फॉर्म्युला लिहिताना कुठेतरी गडबड केलीस तू. 2n4 आहे म्हणजे 4 2 8. 8 वजा 8 अधिक 0. n3 काही नाहीये. आणि n1 मध्ये 9 हायड्रोजन आहेत, पण क्लोरीन क्लोरीन धरला नाही तू, त्यामुळे तो 10 झाले. आणि 8 वजा 10 -2 -2 + 2 0. आले का? हे लक्षात घ्या. हा येस. ठीक आहे. येस सर. नेक्स्ट C3H7Br. इथे तुम्ही परत साइड्स ऑफ अनसॅच्युरेशन काढा. आणि म्हणून मी काय म्हणलं, सगळ्यात सोपी मेथड आहे पहिली, की इथे हॅलोजन म्हटल्यानंतर एक प्रोटॉन टाकला, C3H8 झालं. n=3 घेतला तर n3 CnH2n + 2. n=3 घेतला तर 3 2 6 अधिक 2, म्हणजे त्या ठिकाणी C3H8 आलेला आहे. आणि आपला फॉर्म्युला सुद्धा ब्रोमिन रिप्लेस बाय हायड्रोजन केला तर C3H8 येतोय. आणि म्हणून त्या ठिकाणी साइड्स ऑफ अनसॅच्युरेशन किती आहे? तिथेही 0 आहे. तर त्या ठिकाणी ह्या ठिकाणी परत 2 सिग्नल आहेत. पहा, मग सारखाच प्रॉब्लेम आहे आणि हा थोडासा सोपा आहे. हा एक्झामला एका ठिकाणी विचारलेला आहे, मला वाटतं 2016-17च्या आसपास कुठेतरी C3H7Br हा प्रॉब्लेम विचारलेला आहे. आणि मग हॅलोजन जर असेल तर आय ची व्हॅल्यू साधारणतः 600 ते 700 सेंटीमीटर इनव्हर्स ही येते. आणि हे सिंपल अल्केन म्हणजे साधारणतः 2900 ची एक व्हॅल्यू तुम्हाला CS स्ट्रेचिंगची आलेली असेल. म्हणजे आपण ह्यालाच जर आपण IR ची व्हॅल्यू द्यायचं म्हटलं तर ह्या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल साधारणतः 2900. आणि हॅलोजन CX बॉन्ड हा साधारणतः 700 सेंटीमीटर इनव्हर्स. ही व्हॅल्यू काय सांगते? दॅट कॅन गिव्ह आणि 700 दॅट सेंटीमीटर इनव्हर्स दॅट कॅन गिव्ह CX बॉन्ड स्ट्रेचिंग. ठीक आहे. म्हणजे ही सिग्नल हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे ऍडिशनल C3H7Br IR च्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत, त्या जोडीला तुम्हाला NMR च्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत आणि स्ट्रक्चर फाइंड आउट करायला सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला साइड्स ऑफ अनसॅच्युरेशन आणि 700 दिलेल्या आहेत लिहिलेला आहे. त्याच्यानंतर 1.7 डबलेट 6 प्रोटॉन. आता सांगा तुम्ही काय लिहिणार? 6 हायड्रोजन सांगितलंय, म्हणजे आपण इथं काय लिहिणार? CH3 ट्वाईस डॅश डबलेट आहे, म्हणजे शेजारी काय असणार आहे? CH. आता ह्यातल्या कोणत्या ह्याला आपल्याला अंडरलाईन करावं लागेल सांगा? CH3. येस, हा, कारण हा सिग्नल त्याचा आहे म्हणून इथं आपण दाखवलं. पहा आता पुढच्या ह्याला काय लिहिणार? हे मुद्दाहून मी आता दाखवतोय कसं लिहायचंय, आणि म्हणून हे लिहिलं नाही. बाकीच्या ठिकाणी आपण घालवणार नाहीये. पुढे आता कशासाठी हे सिग्नल?
CH dash CH3 twice. म्हणजे हा सिग्नल आहे CH सेप्टेट दिली. सेप्टेट म्हणजे 7, 7 वजा 1 6. म्हणजे मग ह्या ठिकाणी आपल्याला काय येणार CH3 ट्वाईस. आता हे दोन्ही वजा केलं तर राहतं काय खाली तुमच्या लक्षात येईल. CH3 CH गेलं, फक्त BR राहतो. हा BR इथं आपण दिला. ठीक आहे, कारण ही जी 1.7 पेक्षा 4.3 बोला. 1.7 पेक्षा 4.3 काय आहे, डाऊन फील्ड आहे. कारण सिग्नल त्याच्या जवळपास यायला पाहिजे होता, परंतु या इलेक्ट्रॉन विड्रॉइंग किंवा हॅलोजन ग्रुप आणि BR असल्यामुळे ती व्हॅल्यू जी आहे ती फील्डला गेली. मग इथे लिहायचं हॅलोजन इज प्रेझेंट टू अटॅच टू सी डेल्टा व्हॅल्यू इज डाऊन फील्ड. समजतंय का? सोपा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट दिलेला आहे. हा समजला का? नाव C3H6Cl2 साइड्स ऑफ अनसॅच्युरेशन, दोन हॅलोजन आहेत म्हणजे दोन हायड्रोजन. C3H8 झाला. N इज इक्वल टू 3 केला तर CnH2n प्लस 2 2 इंटू 3 6 प्लस 2 8 C3H8 म्हणजे साइड्स ऑफ अनसॅच्युरेशन इथं काय आलेले आहेत, परत 0 आलेली आहे. ही इथं आपण लिहिली. त्याच्यानंतर दोन सिग्नल दिलेले आहेत. काय सिग्नल दिलेत? 2 क्विंटेट म्हणजे काय? बोला, हे माहिती 5. पाहिजे. 4 म्हणजे आपल्याला ऍडजस्टंट कार्बन ऍटमला काय दिले पाहिजेत, 4 प्रोटॉन दिले पाहिजेत. परंतु 4 प्रोटॉन असतं का? असू शकत नाही, कारण कार्बन कार्बन बॉन्ड असेल त्या ठिकाणी 3 येतील, एका ठिकाणी 1 येईल. परंतु ते त्या ठिकाणी आहे का? एका ठिकाणी आपण बघूया काय होतंय ते. अजून पॉसिबिलिटी काय? और CH2 CH2 सिग्नल कशाचा आहे? पहा, ह्यातलं कोणतं बरोबर ते तुम्ही सांगायचंय. आपण दोन्ही पॉसिबिलिटी इथे दाखवलेल्या आहेत. क्विंटेट म्हणजे 5, 5 वजा 1 4, 4 प्रोटॉन आहेत, एका ठिकाणी 3 दाखवले. ह्या ठिकाणी किती आहेत? पहा इथे, म्हणजे आपण हे पण स्ट्रक्चर काढूया. CS3 CS2 डॅश
HCl2 असं स्ट्रक्चर येऊ शकतं का? दोन स्ट्रक्चर काढले आपण. आता पुढं काय दिले पहा, पुढचा सिग्नल पाहू. आत्ताच समजला का? अरे हो का नाही? पुढचा सिग्नल काय दिलाय? CH4 प्रोटॉन ट्रिपलेट. 4 प्रोटॉन असतात का? ट्रिपलेट म्हणजे काय? 3 3 वजा 1 2. ठीक आहे, मग मला आता सांगा, आपण हे स्ट्रक्चर काढलं आपल्या लक्षात आलं अटॅच असेल तर मिथेन झाला. मग मिथेन म्हणजे तो त्याला दुसरं काही नाहीच आहे. परंतु इथं तसं आहे का? नाही, कारण याच्या शेजारी ट्रिपलेट आहे. याचा अर्थ CH2 ट्वाईस आहे. 3 वजा 1 2 म्हणजे CH2. मग हे जे स्ट्रक्चर आला तर तिसऱ्या सिग्नलचं म्हणजे दुसऱ्या, तर हे त्या स्ट्रक्चर बरोबर मॅच जे लिहिलं हेच आपण कसं लिहिणार ह्या ठिकाणी? CH2 डॅश CH. हा जो सिग्नल आहे हे ह्या दोघांचे आले लिहिलेला. ठीक आहे, समजलं का? मला सांगा, जर हे तर किती सिग्नल मिळणार आपल्याला? किती सिग्नल मिळणार? हाऊ मेनी सेट्स ऑफ सांगा. हा हा दुसरा बी आणि हा तिसरा सी. म्हणजे इथं किती सिग्नल मिळतील? 3 सिग्नल्स और पीक. बरोबर आहे. परंतु आपल्याला सिग्नल किती मिळालेत? हिअर वी कॅन गेट ओनली 2 सिग्नल. सो फर्स्ट स्ट्रक्चर इज रूल्ड आउट. And here we can get शकता in given data 2 signals are given. Second structure correct one. समजते का? अरे समजलं का? हो का नाही? अरे समजलं का नाही समजलं? Yes, sir. हा, मग बोला ना, तुमचा आवाजच येत नाहीये, त्यामुळे मला समजेना काय झालं ते. नेक्स्ट. ठीक आहे, C9H10O2 O2 IR 1745 सेंटीमीटर इनव्हर्स आणि दुसरं दिलंय 1500 ते 1600 सेंटीमीटर इनव्हर्स.
पीएम मध्ये 1.96 singlet for 3 proton, 5.0 delta singlet for 2 proton, and 7.22 delta. You have to find out the structure. आता हे तुम्ही सांगायचं, तुम्ही जे सांगाल ते मी इथं लिहिणार आहे. तुम्ही जे सांगाल ते मी इथं लिहिणार आहे. आणि ह्यानंतरचा अजून एक प्रॉब्लेम आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. लिहून घ्या C9H10O2. सांगा लवकर, साइड्स ऑफ अनसॅच्युरेशन किती आल्या? बोला, साइड्स ऑफ अनसॅच्युरेशन किती आल्या? समजलंय का? 4. किती आल्या? 4. ओके, मी लिहितो, तुम्ही सांगाल ते लिहिणार आहे मी आता, कारण आता मी सोडवणार नाहीये, तुम्ही सोडवायचंय. पुढे अजून C9H10O2. बोला लवकर. हा, लेक्चर चालू आहे. सलग दोन आहेत. कांबळे सर नाहीत ना, आता त्यांचं लेक्चर अजून नंतर माझं आहे. काही चर्चा झाली का तिकडं? सर काय म्हणालेत का? नाही ना. यादी सापडली का? फक्त बघा ती लिस्ट वेटिंगची. आरती आहे का? हा, तिला ते एक विचारा. आणि दुसरं तिला म्हणायचं, मेरिटोरियस स्टुडंट गेल्या वर्षीची जी पत्र पाठवली होती ना डिपार्टमेंटला 19-20ची, फक्त तिथं आहेत का विचारा त्यांच्याला. हा नाही, गुणवंत विद्यार्थ्यांसाठी चव्हाण सरांनी जी पत्र पाठवली होती ना, कसली डिपार्टमेंटला माहिती मागवण्याची, तर तो फक्त तिचा फॉर्मॅट आहे का बघायला लागेल. हा, बोला लवकर. ह्याच्यापेक्षा वेगळं कोणाचं उत्तर आलंय का? 5. व्हेरी गुड. हा, फोर्स ज्यांनी सांगितलं त्यांना कळलं का आपली चूक? 4 कोणी सांगितलं होतं? हा सर. हा, समजलं. म्हणजे तुम्हाला त्या लक्षात आलं असेल 5 आहे. 5 असेल तर त्याचा अर्थ काय? व्हॉट दॅट इंडिकेट? It indicate there must be aromatic ring. Aromatic रिंगला किती जातात अनसॅच्युरेशन? किती जातात? 4 प्लस अजून एक साइड ऑफ अनसॅच्युरेशन राहते. इट मे बी रिंग, इट मे बी कार्बन कार्बन डबल बॉन्ड, किंवा कार्बन ऑक्सिजन डबल बॉन्ड. बरोबर आहे का? येस ऑर नो?
येस ऑर नो? अरे बोला लवकर, तुम्ही खूप वेळ लावताय. Yes, sir. येस ऑर नो? Yes, sir. हा मग बोला की लवकर. इतका वेळ मला किती तीनदा प्रश्न विचारायचा हे करताय. लगेच कळलं पाहिजे. 5 सांगितले म्हणलं तर 4 आहेत. शिवाय कशाने कन्फर्म केलं अरोमॅटिक रिंग आहे? कारण इथं 7.22 ला सिग्नल आलेला आहे. म्हणजे 7 ते 8च्या मध्ये सिग्नल दिसतोय. याचा अर्थच त्याच्यामध्ये अरोमॅटिक रिंग आहे. आता पुढं आय ला जाऊया. आय ला 2 सिग्नल दिलेत. 1745 काय सांगतंय 1745? Easter group. COR. ओके, इंडिकेट ईस्टर ग्रुप. ठीक आहे, ईस्टर ग्रुप. पुढं 1500 ते 1600 काय सांगताय? मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा आपण विद्यापीठाचा पेपर पाहतो किंवा आपला टीवायचा स्पेक्ट्रोस्कोपीचा पेपर जेव्हा आपण पाहू, कारण आता ॲटोनॉमस आहे त्यामुळे आता आपल्याला आपला पेपर हे करावा लागेल, बरोबर. तर त्याच्यामध्ये शेवटच्या पानावर तुम्हाला त्या ठिकाणी एनएमआरच्या व्हॅल्यू आलेल्या असतील, पण आयआरच्या नसतात. युव्हीच्या व्हॅल्यू येतात. म्हणजे मी तुम्हाला शेवटी हे लेक्चर करू तेव्हा मला आठवण करा, मी तुम्हाला तो 2018चा माझ्याकडे आहे, तर त्यात काय आलेले ते लवकर मी तुम्हाला सांगितले. व्हॅल्यू तुम्हाला माहिती पाहिजेत, त्याचं एक टेबल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे किती असणार आहे? 1500 ते 1600 दॅट इंडिकेट फॉर अरोमॅटिक रिंग. किंवा कार्बन कार्बन डबल बॉन्ड. कार्बन कार्बनचा सुद्धा साधारणतः तो कितीला येतो? 1400 ते 1500च्या दरम्यान येतो, बरं का रे. परंतु हा डाऊन फील्डला गेलाय थोडासा. कशामुळं कशामुळे डाऊन फील्डला गेलाय हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे विचारलं तर. कॉन्ज्युगेशन मध्ये अरोमॅटिक रिंगचे डबल बॉन्ड काय आहेत? हे सगळे कॉन्ज्युगेशन मध्ये आहेत. डबल बॉन्ड, सिंगल बॉन्ड, डबल बॉन्ड, सिंगल बॉन्ड, डबल बॉन्ड, आणि ते रिंग मध्ये आहेत. आणि म्हणून त्याची व्हॅल्यू जी आहे ही साधारणतः डबल बॉन्डची 1400-1500 येते ओलेफेनिकची. ह्याला काय म्हणतो आपण? ओलेफेनिक. तुम्हाला ऑलरेडी मॅडमनी सांगितलेलं असेल असं मी गृहीत धरतोय. सांगितलंय का? येस ऑर नो? त्यांनी आयआरचे पण काही प्रॉब्लेम घेतले असतील, घेतलेत का? अरे हो का नाही? तुम्ही जरा लवकर उत्तर द्या रे, म्हणजे एक प्रश्न मी 2दा-3दा विचारू नये. घेतला असेल तर येस म्हणा, नसेल तर नो म्हणा, आणि आपल्याला पुढे चला, कारण आपल्याकडे वेळ कंबाईन प्रॉब्लेम आपण चालू केलेले आहेत. व्हॅल्यू समजली का? 1500 ते 1600 कशासाठी दिली आहे? दिस इज फॉर अरोमॅटिक रिंग. ऍक्च्युली ओलेफिनिक 1400-1500 ला येतो, परंतु कॉन्ज्युगेशन मध्ये असल्यामुळे तो काय गेलाय? डाऊन फील्डला गेलेला आहे 1500 ते 1600. इथेच अजून एक व्हॅल्यू तुम्हाला येऊ शकते बरं का रे. 290 नॅनोमीटर युव्ही दिलेला असेल, अँड दॅट इज फॉर N2 पाय स्टार ट्रान्झिशन. N2 पाय स्टार ट्रान्झिशन. म्हणजे उद्या तुम्हाला प्रॉब्लेम मध्ये हे तिन्ही दिलं असेल,
असंही तुम्हाला दिलेलं असणार आहे. ठीक आहे, म्हणजे प्रॉब्लेम अशा पद्धतीने दिला तरी तुम्हाला तो सोडवता आला पाहिजे. आपण याच्यामध्ये मास इन्क्लूड केलेलं नाहीये. आता फक्त युए आयर आणि एनएमआर वर फोकस करतोय. आतापर्यंत जे काही विद्यापीठाचे पेपर होते गेल्या वर्षीपर्यंतचे, तर त्याच्यामध्ये सुद्धा मासवर अजून कसं कंबाईनला विचारलेलं नाही, परंतु मासवर पण येऊ शकतं. तर आपण शेवटचे काही प्रॉब्लेम त्याच्यावर पाहणार आहोत शेवटच्या लेक्चरला. म्हणजे मग तुमचा हा त्या ठिकाणी सिलेबस संपेल. ठीक आहे, सांगा हा प्रॉब्लेम सोडवायचा आहे. हा, हे समजलं म्हणजे आपल्याला ह्यावरनं युव्ही वरनं N2 पाय स्टार ट्रान्झिशन समजलंय. इथे लिहून ठेवतो N2 पाय स्टार, असू देत तुम्हाला समजेल. N2 पाय स्टार म्हणजे कसलं ट्रान्झिशन असतंय? सी डबल बॉन्ड ओ च. हे तुम्ही युव्ही मध्ये शिकलेला आहात. कुणी घेतला युव्ही? बोला लवकर. पुढे 1.96 सिंगलेट 3 प्रोटॉन म्हणजे काय लिहिणार इथे? PS3 सिंगलेट आहे म्हणजे कार्बनला काय आहे का? प्रोटॉन आहेत का शेजारी? अरे हो का नाही? यस और नो? अरे हो का नाही? बघा किती बोला, किती एनर्जी घालवतात. बोला लवकर श्रेया. येस सर. मग बोला की काय सांगतोय? सिंगलेट आहे त्या शेजारी काय असणार का कार्बनला? नाही, परंतु व्हॅल्यू कितीला आहे? 2 ला आहे. नाही. 2 ला आहे. बघा म्हणजे आपण कालच तो प्रॉब्लेम घेतला, एका ठिकाणी कार्बोनिल किंवा ऑक्सिजन, कारण इथं 2 O2 आहेत. याचा अर्थ एक कार्बन ऑक्सिजन डबल बॉन्ड डेफिनेटली आहे, कारण इस्टर म्हणताय म्हणजे इथं COOR आलं ना. मग हे तुम्ही बोललं पाहिजे. अरे लगेच इतका वेळ घालवलं नाही पाहिजे, कारण आपण मागे CORचा एक प्रॉब्लेम पाहिलाय मागच्या ह्याच्यामध्ये लेक्चरला. वरतीच तो प्रोपेनेटचा प्रॉब्लेम आहे. मग त्या बेसवर तुम्ही लगेच उत्तर द्यायला पाहिजे. 1.96 आहे म्हणजे 2च्या जवळ आहे, म्हणजे तो CS3CO आहे. त्याला ऑक्सिजन आहे का? नाही, हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. पुढे पुढचा सिग्नल, मला परत पुढे लेक्चर आहे सांगा. 5.0 सिंगलेट 2 प्रोटॉन CH2, इथं पण तोच प्रॉब्लेम आहे, परंतु ती व्हॅल्यू 1.9 म्हणजे 2 पेक्षा डाऊन फील्ड आहे का फील्ड आहे? बोला. अरे बोला लवकर. डाउनफील्ड. हा, मग बोललं पाहिजे. दुसरं ह्याच्यामध्ये 5 आहे, 5 ची व्हॅल्यू 5 म्हणजे तो बराच डाऊन फील्डला गेलाय, म्हणजे अरोमॅटिकच्या अलीकडे आहे. आणि आपण त्या ठिकाणी सांगितलंय की सच काइंड ऑफ प्रोटॉन इज व्हेन इट इज अटॅच टू पीएच ऑर लिफिन. दोन्हीचा अर्थ एकच आहे, बरोबर आहे की नाही? पीएच म्हणजे अरोमॅटिक रिंगचे डबल बॉन्ड आहे आणि ह्याच्या ठिकाणी ओलिफिनचा आहे. इथं आपण लिहिलंय म्हणून, बरोबर आहे की नाही? मी इथे अरोमॅटिकच म्हणतोय, मग इथे डायरेक्ट अरोमॅटिक म्हणलं तर चालेल का? येस ऑर नो? उत्तर तुम्ही द्यायचंय, तुमच्याकडे अपेक्षित आहे, कारण इथं 1500 ते 1600 आपण म्हटलंय दॅट इज अरोमॅटिक रिंग, आणि म्हणून इथं आपण डायरेक्ट पीएच म्हणतोय. दुसरं पुढच्या सिग्नलला जाऊया. काय दिलं इथे? 7.22 सिंगलेट 5 प्रोटॉन. दिस 5 प्रोटॉन इंडिकेट, तुम्ही उत्तर सांगा. आपण लिहिलंय 5 प्रोटॉन इंडिकेट मोनो डाय ट्राय, मोनो सबस्टिट्यूटेड अरोमॅटिक. ठीक आहे, समजलं? मग पॉसिबल स्ट्रक्चर काय करता येईल इथे? इथे काय गेलं? C6H5 गेला इथे, C6H5 C6H5 गेला इथे, CH2 गेला. म्हणजे C7
H7 गेला, इथे CS3 आहे. C8 हा कार्बोनिल, C9 म्हणजे C9 गेला, 7 आणि 3 9. 5 आणि 2 7 आणि 3 10. C9H10 पण गेला, CO गेला, एक ऑक्सिजन इस्टर म्हणतोय. म्हणजे आपल्या सर्व फॉर्म्युल्यानुसार सर्व मॅच झालंय का? येस ऑर नो? हो का नाही येस. बोल. हा, मग स्ट्रक्चर सांगा. CH3 C double bond O CH2 benzene ring. CS2 म्हटलं, CS2. त्याच्यानंतर इकडे CS3 आणि CO आहे एका बाजूला, नंतर मध्ये ऑक्सिजन राहिला तो टाकला. मग पॉसिबिलिटी इथं दोन स्ट्रक्चरची आहे, C9H10O2. ह्यातलं कोणतं स्ट्रक्चर बरोबर आहे हे तुम्ही मला पुढच्या लेक्चरला सांगायचं उत्तर याचं. ठीक आहे, नो विल स्टॉप ओव्हर हिअर. ह्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, कोणतं बरोबर आहे एक्झॅक्ट. कारण इथं दोन पॉसिबिलिटी, देर आर टू पॉसिबिलिटी टू फॉर्मेशन ऑफ CO. हे तुम्ही इथं दाखवायचे कोणतं बरोबर आहे ते. ह्याला ए म्हणून एकाला बी म्हणू. पहिलं ए दुसरं बी, कोणतं बरोबर आहे ते तुम्ही मला सांगायचे त्या ठिकाणी. ठीक आहे, मला वाटतं आपण या ठिकाणी आता थांबतोय आणि पुढच्या लेक्चरला तुम्ही त्या ठिकाणी याचं उत्तर द्यायचं.
Good afternoon to all. Hello, good afternoon to all. आवाज येतोय? हॅलो, हॅलो, मित्रांनो आवाज येतोय का? हो सर, येतो. So let's start our regular theory part. Morning we had a diploma course lecture. Now we are going to see the remaining part of the theory part of analytical chemistry, and we were discussing about the food chemistry. त्याच्यामध्ये आपण जवळपास प्रोटीन संपवलं, फॅट संपवलं होतं. त्याच्यातला शेवटचा पार्ट आहे कार्बोहायड्रेट. त्याच्यानंतर आपण फ्लुइड अनालिसिस बघणार आहे. So just we required 3 to 4 lectures. In 4 lectures we will finish this chapter. So and you can have the notes and you can write down the answer in final exams. So let's start with the last point of the first point in the chapter, the carbohydrate. So we are going to see the analysis of carbohydrate. So what is mean by carbohydrate? Does anyone know? कार्बोहायड्रेट म्हणजे काय? मला माहित आहे का? Even you daily take that compound. तुम्ही रोज सकाळी ते कंपाऊंड घेता. So what is mean by carbohydrate? चॅट बॉक्स मध्ये आन्सर करा, नाही तर अजून पीपीटी शेअर केलेली नाहीये. पहिला प्रश्न विचारलेला आहे, कार्बोहायड्रेट म्हणजे काय? रोज घेता कंपाऊंड खाता तुम्ही, फक्त तुम्हाला माहित नाही की त्याला आपण कार्बोहायड्रेट म्हणतो केमिस्ट्री मध्ये. ओके, जर नसतील लक्षात तर मी तुम्हाला सांगतो ते कंपाऊंड कुठलं आहे ते. ओके, गुड मयूर. द ग्लुकोज. साखर खाता का नाही चहामध्ये? साखर कधी खाल्ली का नाही? खाल्ली असेल प्रत्येकाने. ओके, त्याशिवाय तो आपलं तोंड गोड होत नाही. तर शुगर आणि स्टार्ट विथ ग्लुकोज और फ्रक्टोज आर द पार्ट ऑफ द कार्बोहायड्रेट. ओके, सो कार्बोहायड्रेट मध्ये काय असतं जनरली, कुठले एलिमेंट्स प्रेझेंट असतात? आता ग्लुकोज माहिती आहे फॉर एक्झाम्पल. सो ग्लुकोज वी हॅव द कार्बन, हायड्रोजन अँड ऑक्सिजन. Okay, so today we are going to discuss the analysis of carbohydrate. Okay, so what is mean by carbohydrate,
and how the analysis of this carbohydrate is done. Okay, so I have shared the PPT. Let me know is PPT visible to you? Is PPT visible to you? Yes, sir. Okay. So carbohydrate. So carbohydrate is nothing but this all the saccharide molecules. So after water in the food, the carbohydrate is the most abundant food component. पाण्यानंतर कार्बोहायड्रेटचं प्रमाण जास्त असतंय. कुठले फूड सॅम्पल घ्या. And this percentage of carbohydrate is calculated by using simple mathematical equation. That equation is 100 minus into bracket water plus ash plus fat plus protein. म्हणजे जर आपल्याला माहित असेल पाण्याचं प्रमाण किती आहे, ऍशचं माहित प्रमाण किती आहे आणि फॅट आणि प्रोटीनचं प्रमाण किती असेल, जर तुम्ही हे 100 मधनं वजलं, you will get the percentage of carbohydrate. Okay, let's discuss the next point, the types of carbohydrate. So there are 4 types of carbohydrate. Okay, carbohydrate simple organic compound आहे. ओके, त्याच्यामध्ये तुम्हाला पर्टिक्युलर अरेंजमेंट सापडते ज्याच्यामध्ये OH ग्रुप असतो. नंबर ऑफ OH ग्रुप्स आर मोर and this type of compounds are called the carbohydrate. The first type is monosaccharide. Okay, so under monosaccharide we have glucose, fructose and galactose. Okay, next is the disaccharide. Disaccharide we have sucrose, lactose and maltose. तुम्ही ग्लुकोज बघ माहित आहे आणि खाल्लेलं पण आहे बरोबर, आपण त्याला आपण कार्बोहायड्रेट. आता जर पॉलिमर असतील, जर सिंगल मॉलिक्युल असेल इट इज कॉल्ड मोनोसॅक्राइड, जर डबल असेल 2 मॉलिक्युल असतील देन इट इज कॉल्ड डायसॅक्राइड. अँड थर्ड आहे ऑलिगोसॅक्राइड आणि एक्झाम्पल इज रॅपिनोज. अँड लास्ट टाइप इज द पॉलिसॅक्राइड. एक्झाम्पल इज स्टार्च, सेल्युलोज. आपल्याला माहिती वापरेल स्टार्च इंडिकेटर म्हणून बरोबर. So that starch compound is the carbohydrate molecule. सेल्युलोज म्हणजे काय की झाडापासून आपल्याला एक सेल्युलोज कंपाऊंड मिळतो. सेल्युलोज कंपाऊंड पासून आपण कागद बनवतो बरोबर, पेपर असेल कागद म्हणतो आपण त्याला. So these are the examples of carbohydrate. Remember these 4 types. Okay. Before analysis, we have sample preparation. Sorry, आपल्याला सगळं सॅम्पल बनावं लागतं जर अनालिसिस करत असेल. सॉरी, before analysis we have to prepare the sample. Okay, let's prepare this one. So we have to extract the carbohydrate from the food sample. जे फूड्स असतील त्याच्यामध्ये पण हे असतात. आता आपण सफरचंद खाल्लं असेल, मँगो खाल्लं असेल, त्याच्यामध्ये आपल्याला त्यांची टेस्ट कशी गोड लागते बरोबर. टेस्ट का गोड लागते कारण त्याच्यामध्ये हे सुक्रोज किंवा ग्लुकोज कार्बोहायड्रेट प्रेझेंट असतात. आता त्यांचं पर्सेंटेज किती आहे, हाऊ मच पर्सेंटेज, that we are going to find out. And before analysis, first we have to extract the carbohydrate from the sample, and that is not easy job. Okay, it's small tedious job, so we have to do some particular way the extraction of the carbohydrate. So the critical step when analyzing carbohydrate in food complex matrices is their separation from the rest of the main compound. After the sample after the separation करावं लागतं. That is the difficult job. Okay, कारण फूड मध्ये काय काय माहिती असते, पाणी आहे, फॅट आहे, प्रोटीन आहे, ऍश आहे. So to separate the carbohydrate from the protein or fat, we need to do the more extraction better way. Okay, so one isolated carbohydrate can be either analyzed directly or subjected to some other additional instruments such as the hydrolysis. Additional treatments such as hydrolysis or derivatization. Once you have the carbohydrate sample, then you can directly analyze
by some using instrument, or you can do some additional treatment. Okay, additional treatment is what? So you have to do some reaction. For example, hydrolysis. Okay, when you do the hydrolysis of sucrose, you will get the glucose and fructose, and your analysis will be simple one. Or you can do the some derivatization. So you can prepare the other compound from the carbohydrate. That is called the derivatization to carry the subsequent analysis. So this is the steps in the analysis of carbohydrate. So there are methods of extraction of carbohydrate from the sample. So the first one is the simple filtration. आता याच्यात जास्त डीप जाणार नाही कारण सिंपल फिल्ट्रेशन टेक्निक किंवा एक्सट्रॅक्शन टेक्निक आहे. त्याच्यातलं मेन काय आहे पार्ट तेवढा आपण डिस्कस करूया. रिमेनिंग थिंग इज सेम, जस्ट ओनली द फिल्ट्रेशन अँड एक्सट्रॅक्शन प्रोसेस. एक्सट्रॅक्शन प्रोसेस तुम्हाला माहिती आहे बरोबर. जसं आपण गुलाबाच्या फुलामध्ये इसेन्स ऑइल काढतो बरोबर. दॅट इज द वे ऑफ कॉल इट एक्सट्रॅक्शन. So the first step is the filtration. You can do the filtration to remove the impurity which are present in the sample. Okay, this is called the general simple filtration. Or you can do filtration by using the modifier called the alpha filtration. Some filtration you can do by using the membrane. So the first step is the filtration. The ultra filtration you can use, or you can use the membrane technology for the filtration. Now next extraction method is simple one. It is called the traditional extraction method. Under traditional extraction method we have two types. One is the LLE, second is the SPE. Now let's see what is mean by this so-called traditional technology. For example, LLE means liquid extraction, solid phase extraction. Solid phase extraction in short it is called SPE. Okay, so both the methods have been widely applied to the extraction of carbohydrate. आता liquid extraction म्हणजे काय? You will have the liquid for the extraction, and solid phase extraction म्हणजे काय? You have solid phase and extract the carbohydrate from the sample. Just remember this word. We are not going in details. Okay. So SP, the solid phase extraction, have been used to extract carbohydrate from wine other samples. So तुम्हाला wine sample मधलं carbohydrate काढायचं असेल, this is the best extraction, solid phase extraction, and you can have the maximum carbohydrate extraction from the wine sample. Okay. The next extraction is the simple one, and it is called the supercritical fluid extraction. In short, it is called SFE. Okay, supercritical means you have to use the solvent at its critical temperature and pressure. That is called the supercritical. म्हणजे कुठले सॉल्व्हंट असेल आणि त्याच्या क्रिटिकल टेम्परेचर आणि प्रेशरला जर तुम्ही सॉल्व्हंट यूज केला तर त्या सॉल्व्हंटला आपण म्हणतो सुपरक्रिटिकल सॉल्व्हंट. And such type of fluid has different property than the original one. त्याच्या ज्या सुरुवातीच्या प्रॉपर्टी असतील त्याच्यापेक्षा सुपरक्रिटिकल फ्लुइडची प्रॉपर्टी वेगळ्या असते आणि त्यामुळे त्याचं एक्सट्रॅक्शन बेस्ट वे होईल. सो एक्सट्रॅक्शन इज मॅक्सिमम. ओके, so you can use this method for the extraction, and the best example is the CO2, carbon dioxide. Okay, so this CO2 is the most commonly used fluid because it's moderate critical temperature and pressure. त्याचं critical temperature and pressure जास्त नाहीये त्यामुळे आपण CO2 या कंडिशन मध्ये वापरू शकतो. Okay, so it has some other advantages such as the easiness. You can easily use, it has better selectivity of the extraction by tuning the operating pressure. So you can just change the pressure, you will have the different condition or different selectivity for the particular compound. So this is called supercritical fluid extraction. The next one is pressurized liquid extraction. In short, it is called PLE, pressurized liquid extraction. आता तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये आपण काय यूज करणार आहे? प्रेशर. ओके, वरच्या कंडिशन मध्ये आणि या कंडिशन मध्ये फरक आहे. इन अबव मेथड वी आर युजिंग critical temperature and pressure, and in last down method
we are using high pressure only. Okay, so use solvent at high temperature and pressure. Temperature आपण change करू शकतो, doesn't matter. Okay, just we are not going up to the critical temperature and pressure. Okay, so by using this method, you maintain their liquid state during the whole extraction process. जे लिक्विड असेल त्याच्या प्रॉपर्टीज सेम राहतील, प्रॉपर्टी चेंज होणार नाही. Okay, so just there will have high pressure. So as a result of this experimental condition, the extraction process are faster, produce higher yield, and consume fewer amount of solvent compared to the more traditional techniques. These are the advantages of this technique. Just remember this thing. Okay, so extraction means we are going to use the solvent at high temperature and pressure with the same property. Okay, and because of this we can have some advantages, and due to these advantages PEL is widely employed to extract sample compound from food and natural products. Mostly हे जास्त वापरली जाते. Okay, solvent like water, organic solvents, or you can use their mixture. पाणी वापरू शकता किंवा ऑर्गॅनिक सॉल्व्हंट म्हणजे तुम्हाला माहित असेल ऑर्गॅनिक सॉल्व्हंट इथेनॉल असेल, DMF असेल, हे वापरू शकता किंवा त्यांचं मिक्सचर कंबाईन मध्ये वापरू शकता. 2 किंवा 3 सॉल्व्हंट एकत्र करून तुम्ही त्याचं एक्सट्रॅक्शन करू शकता. ओके, द नेक्स्ट इज मेथड क्रोमॅटोग्राफी बेस्ड मेथड. आता क्रोमॅटोग्राफी तुमचा चॅप्टर चालू आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल की बाय युजिंग दिस मेथड वी कॅन सेपरेट द मिक्सचर इनटू डिफरंट कंपोनेंट. And okay, so this method is useful, you can use for the separation of the carbohydrate sample. बरोबर, याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. परत त्याच्यात फॉर एक्झाम्पल साइज एक्सक्लुजन क्रोमॅटोग्राफी आहे. ओके, नंतर आयन एक्सचेंज क्रोमॅटोग्राफी आहे. So the aim of all the technique is to separate the carbohydrate sample. Okay, the next one you can use the membrane. प्रत्येकाला ॲक्वागार्ड बघितला असेल, आता आपण बघतो हे membrane याची जाहिरात करतो पाणी, बरोबर, ॲक्वागार्ड. ओके, सो इन दॅट ॲक्वागार्ड वी यूज जनरली मेम्ब्रेन. ओके, चांगल्या क्वालिटीचे मेम्ब्रेन वापरतात. मेम्ब्रेन मुळे काय होतं, पर्टिक्युलर कंपाऊंड्स फक्त त्याच्यामध्ये पास होतात बिकॉज ऑफ इट्स. जर त्याची मेम्ब्रेन साईज व्हॅरी केली तर आपण जे कंपाऊंड आहे आपल्याला त्याच्यामध्ये पास होऊ शकतात, फिल्टर होऊ शकतात. मेम्ब्रेनचा यूज काय आहे, फिल्टर, बट ओनली कंपाऊंड. कंपाऊंडचं फिल्ट्रेशन करायचं आहे, त्या टाईपचं फक्त मेम्ब्रेन वापरायचा, तुम्हाला फक्त तेवढंच कंपाऊंड त्याच्यामधनं बाहेर मिळेल, बाकीचं कुठलीही इम्प्युरिटी येणार नाही. सो युजिंग मेम्ब्रेन वी कॅन extract the carbohydrate from the sample. There are also other methods we are going to discuss. Now some are the techniques which are useful for the separation as well as the identification of carbohydrate in the food. बरोबर, जर तुम्ही याच्यामध्ये बघितलं तर ह्या टेक्निक मध्ये वी आर गोइंग टू यूज ओनली स्पेक्ट्रोस्कोपिक टेक्निक्स. ओके, चव्हाण सर तुम्हाला NMR घेतात, बहुतेक UV मास्क घेत असतील. ओके, सो वी हॅव UV, visible, NMR, mask. All technique we can use for separation as well as analysis of the carbohydrate. बरोबर, NMR कंपाऊंड कुठे आहे ते कळतं, मास्क मॉलिक्युलर असतं, किती आहे ते कळतं, बरोबर. आणि IR पासून आपल्याला कंपाऊंड आयडेंटिफिकेशन ॲज वेल ॲज द फंक्शनल ग्रुप, त्याच्यात OH ग्रुप आहे, NH ग्रुप आहे, हे पण आपल्याला समजतं. सो वी कॅन यूज दिस टेक्निक सेपरेटली इन कंबाईन. कंबाईन म्हणजे काय, ही टेक्निक एकाच वेळेस वापरायची. We can do the identification as well as the analysis of blood. Now this is the important method. हे झालं जनरल, इन्स्ट्रुमेंटल असेल किंवा जनरल एक्सट्रॅक्शन असेल. नाउ द सेकंड अनालिसिस इज केमिकल मेथड्स.
By using chemical analysis, you can find out the percentage of carbohydrate in the sample. कार्बोहायड्रेट किती आहे एखाद्या सॅम्पल मध्ये ते तुम्हाला, कारण तुम्हाला टी1 एक प्रॅक्टिकल आहे, सुक्रोजचं एस्टिमेशन आहे, बरोबर, एस्टिमेशन ऑफ सुक्रोज. ते सेम प्रॅक्टिकल कशासाठी वापरतो माहिती आपण, पर्सेंटेज ऑफ कार्बोहायड्रेट काढण्यासाठी. जस्ट तुम्ही ते प्रॅक्टिकल करचाल त्यावेळेस तुम्हाला ते लगेच समजेल. इट इज कॉल्ड केमिकल मेथड. And this method is depend on the one point, the reduction of sugar. Okay, so in this method you are going to do the reduction of sugar, and this method is good for the glucose fructose. This method you can use for the saccharide, but results are not up to the mark. त्याचे results up to the mark नसतात, but you can use. Okay, so this analysis most commonly indicates glucose and fructose concentration. Like I said, by using chemical methods, you find out the concentration. Concentration म्हणजे काय? In short, we can say that percentage. किती percentage आहे? 10 ग्रॅम आहे, 20 ग्रॅम आहे, its concentration काय ते आपण. These are the terminology we can use for the amount in milk products, lactose and galactose concentration. Okay. So now let's discuss the procedure. What is the procedure? We are going to discuss in short. The procedure name, it is given by the two scientists. That's why name is Lane and Enon titration method. Okay, so this is the name, Lane and Enon titration method, which is based on the ability of reducing sugar. एकच principle as a reduction of sugar. So this method is based on the ability of reducing sugar to react with the alkaline cupric complex and reduce it to the cuprous oxide. So here you are going to reduce the sugar, and during this process, the alkaline cupric complex get converted to the cupric oxide. The objective विचारला हा प्रश्न विचारू जाऊ शकतो. In Lane and Enon titration, cupric complex is converted to the dash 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 cupric oxide, cupric dioxide, zinc oxide, like that, some other objects. Okay, your answer must be cuprous oxide. Okay, so for this reaction we need some reactant or solution. First solution is called the filling one solution. Okay, this filling one solution is nothing but the copper sulfate, and second solution is filling two solution. It is mixture of sodium hydroxide and sodium potassium tartarate. Just remember these two solutions, filling one and filling two. Filling one आहे copper sulfate, filling two आहे sodium hydroxide and sodium potassium tartarate. Okay, so during this method you have to control the temperature, time and concentration, because this factor can change the result. जर आपलं टेम्परेचर कंट्रोल नसेल तर तुमचा रिझल्ट मध्ये फरक पडू शकतो. सो वी कॅन से दॅट this chemical method is sensitive to the temperature and concentration. Okay, and by using same method we can do the analysis of sucrose. सेम स्टेप्स असणार आहे, सेम प्रिन्सिपल असणार आहे, फक्त कंपाउंड वेगळं असेल. ग्लुकोजच्या ऐवजी सुक्रोज असेल. यू कॅन यूज दिस मेथड टू फॉर इट्स अनालिसिस. फक्त याच्यामध्ये आपल्याला एक करेक्शन करावं लागतं. जर सुक्रोजचं तुम्ही एस्टिमेशन अनालिसिस करणार असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला फक्त 0.95 न मल्टिप्लाय करावं लागतं. आणि इट इज कॉल्ड द करेक्टेड फॅक्टर, इट इज कॉल्ड ऑल्सो हायड्रोलिसिस फॅक्टर. ठीक आहे, कारण जर ह्या फॅक्टरने तुम्ही मल्टिप्लाय नाही केलं तर तुमच्या रिझल्ट मध्ये एरर येतो. ओके, सो दिस इज द केमिकल मेथड. समजले सर्वांना? फक्त एवढं पॉईंट, जास्त डिटेल्स काय नाही याच्यामध्ये आपण, कारण आपल्याला सिलेबस बघत आहे आणि ते विचारणार पण नाही. गॉट इट? उत्तर आलं नाही तुमच्याकडनं? अरे बोला लवकर. ठीक आहे, केमिकल मेथड मध्ये काय अडचण?
ठीक. So we will go to the next method. The next method is the biochemical or enzymatic method. तुमच्या लक्षात असेल की ह्याच्यामध्ये आपण काय वापरणार आहे, एन्झाइम वापरणार आहे. So by using enzyme you can find out the percentage of glucose as well as the lactose. So this individual sugar can be determined by this method, which is based on the specific property of the saccharide. त्याच्या प्रॉपर्टी काय आहे सॅक्राइडच्या, त्याच्यावर ही मेथड बेस आहे. And the use of enzyme, which type of enzymes you are using, त्याच्यावर तुमची ही मेथड बेस आहे. And always remember that this enzyme provides a specificity, म्हणजे पर्टिक्युलर कंपाऊंडला ते बाइंड होणार किंवा पर्टिक्युलर कंपाऊंडचं ते एस्टिमेशन करणार, अनालिसिस करणार, कुठल्याही कंपाऊंडचं अनालिसिस करणार नाही. ठीक आहे. सो दिस इज द superiority of the enzyme, and this method involve treatment of sugar with the appropriate enzyme and then determination of the reaction product by the spectrophotometer. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे, सो फर्स्ट यू हॅव टू रिॲक्ट द सॅम्पल विथ द ॲप्रोप्रिएट एन्झाइम. म्हणजे त्या सॅम्पलसाठी कुठला एन्झाइम चांगला आहे त्याची रिॲक्शन करून जो प्रोडक्ट तयार होईल त्या रिएक्शनचा, त्या रिएक्शन प्रोडक्टचं तुम्हाला अनालिसिस करायचं आहे. मग त्याच्यासाठी तुम्ही कुठलीही स्पेक्ट्रोस्कोपिक टेक्निक स्पेक्ट्रोफोटोमीटर वापरू शकता. ओके, लेट्स डिस्कस वन एक्झाम्पल. फॉर एक्झाम्पल, आय वांट टू कॅल्क्युलेट द percentage of glucose. In glucose we have two types, one is the alpha, second is the beta D glucose. Okay, so glucose can be oxidized by the enzyme, and that name of that enzyme is glucose oxidase. Okay, and during this reaction this glucose is converted into hydrogen peroxide. Okay, and this is then treated with a dye. हे तुम्हाला लक्षात असू दे शब्द, ज्यावेळेस तुम्हाला जर ग्लुकोजचं एस्टिमेशन करायचं असेल तर पहिल्यांदा आपण ह्या एन्झाइम सोबत त्याची रिएक्शन करावी लागते, ग्लुकोज ऑक्सिडेज. सो दिस ग्लुकोज ऑक्सिडेज इज कन्वर्टेड दिस ग्लुकोज into the hydrogen peroxide. Okay, and after that you have to do the reaction with the dye in presence of peroxidase. So this is the another enzyme. Okay, and the concentration of the final product, which one is the colored one. आता कलर्ड प्रोडक्ट तयार झाल्यानंतर आपण त्याचं यूव्हीच्या साह्याने काय करू शकतो, कॉन्सन्ट्रेशन फाइंड आउट करू शकतो. सो दिस वे यू कॅन फाइंड आउट द percentage of glucose. Similar way you can find out the lactose percentage. Lactose percentage किती आहे ते पण तुम्हाला फाइंड आउट करू शकता. त्याच्यासाठी कुठला एन्झाइम पाहिजे, आता आपण तोच रोज ग्लुकोजला वापरला तो इथं वापरून चालणार नाही. ठीक आहे, कारण तो एन्झाइम आता लॅक्टोज साठी काम करणार नाहीये, कारण एन्झाइम आर स्पेसिफिक. ओके, दे हॅव स्पेसिफिक प्रॉपर्टीज, सो दे विल रिएक्ट विथ द पर्टिक्युलर कंपाऊंड ओनली. दुसरा कंपाऊंड असेल तर रिएक्ट होणार नाहीये. सो फॉर द अनालिसिस ऑफ लॅक्टोज वी नीड galactosides to galactose. Okay, so this is the enzyme we are going to use. ह्याच्यामध्ये काय होतं, ह्या एन्झाइमचं कन्वर्शन गॅलॅक्टोज होतं आणि ग्लुकोज मध्ये होतं. and this galactose is then measured by its reduction of NADP. म्हणजे पहिली स्टेप काय आहे, पहिली स्टेप इज द फॉर्मेशन ऑफ द गॅलॅक्टोज. once the galactose is formed you have to react this galactose with the NADP. Nicotinamide adenine dinucleotide phosphate. Okay, in the presence of beta galactose dehydrogenase. This is the enzyme. So these are the reaction we do for the lactose calculation. जर तुम्हाला प्रश्न विचारला, explain the biochemical method for the analysis of carbohydrate, तर तुम्हाला हे डिस्कशन लिहावं लागेल. ओके, अजून ह्याच्यामध्ये एखादं एक्झाम्पल ऍड करता आलं तर करा. ग्लुकोज, फ्रुक्टोज असेल किंवा सुक्रोज असेल तर तुम्ही याच्यामध्ये ऍड करू शकता. ठीक आहे.
this is about the carbohydrate. Okay. So we have a house outside the चॅट बॉक्स मध्ये लिहा ना, जर तुम्हाला आवाज सांगायचा नसेल तर. सगळं थेरॉटिकल पार्ट आहे, जास्त यात आपले रिएक्शन्स नाहीये, पण तुम्ही रिएक्शन इन्क्लूड करू शकता जर. ठीक आहे. आता याच्या पुढे आपला जो टॉपिक आहे तो पुढचा टॉपिक आहे ह्याच्यामधलाच टॉपिक आहे, फूड आणि फ्लुइड मधला. फूड झालेला आहे, आता वी आर गोइंग टू डिस्कस द फ्लुइड. ठीक आहे. फ्लुइड अनालिसिस कसं करायचं. आता फ्लुइड अनालिसिस म्हणजे काय, की आपल्या शरीरामध्ये जे घटक आहेत बरोबर, त्याचं आपल्याला अनालिसिस करायचं किंवा त्याची आपल्याला माहिती घ्यायची आहे. ठीक आहे. आणि हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. ओके. लेट मी शेअर द स्क्रीन. ओके. Wait a minute. ओके. तो बॉडी फ्लुइड स्क्रीन दिसते सर्वांना, प्रेझेंटेशन दिसतंय का. So second part of the topic is the fluid analysis. फ्लुइड म्हणजे काय, आता आपण पहिल्यांदा डिस्कस करूया आणि त्याच्यानंतर त्याचं अनालिसिस बघूया कसं करतात ते. आता बॉडी फ्लुइड्स किंवा फ्लुइड्स म्हणू शकता. ओके. So a fluid is non-solid substance such as liquid or gas that tends to flow or conform to the shape of the container, including urine, fluids in the body cavity, joint fluids, sweat, semen, etc. ओके. तर जे आपल्या बॉडीमध्ये असतात, आपला घाम असेल किंवा ठीक आहे जे आपण ज्यावेळेस रनिंग करतो किंवा त्यामध्ये आपला घाम येतो, सो दिस कम्स अंडर द फ्लुइड्स. किंवा आपल्या शरीरामध्ये ब्लड असेल किंवा जॉईंट, जिथे जॉईंट असतो तर जॉईंटला कनेक्ट करण्यासाठी किंवा त्यांचं फंक्शन नीट होण्यासाठी तिथे थोडंसं लिक्विड असतंय बरोबर, त्या लिक्विडला आपण काय म्हणतो, फ्लुइड म्हणतो, बॉडी फ्लुइड. तर याचं अनालिसिस खूप करणं गरजेचं आहे, कारण का ह्याच्यावर आपल्याला कळते की आपलं बॉडी फंक्शन व्यवस्थित चालू आहे का नाही किंवा काही डॅमेज झालं का नाही. So it is very important to learn or to understand the fluid and its analysis. आणि याच्यावर आपल्याला ज्यावेळेस जर जॉईंटिसचा प्रॉब्लेम असेल किंवा मणक्याचा प्रॉब्लेम असेल तर आपल्याला पहिल्यांदा अनालिसिस करायला सांगतात, जावा तुम्ही याचं अनालिसिस करा, हे घेऊन या म्हणतात, फ्लुइड अनालिसिस करा. ठीक आहे. सो they are generally involved with the process of transport, extraction and lubrication. जर दोन हा आपलं गुडघा असेल किंवा कोपरा असेल, कोपरा इथे काय दोन आपले बोन हाड असतात ते काय एकमेकाला टच नसतात, जस्ट दे हॅव सम लेअर बिटवीन देम विच ऍक्ट ॲज अ लुब्रिकंट. बरोबर, तरच आपल्याला ते व्यवस्थित बेंड होईल ना. जर तिथं काहीच लिक्विड नसेल तर बेंड व्यवस्थित होईल का, होणार नाही. त्याच्यामध्ये घर्षण होईल, घर्षण झाल्यामुळे काय होईल, तिथलं आपले दोन्ही बोन्स खराब होतील. बरोबर. सो दॅट्स वाय फ्लुइड इज व्हेरी इम्पॉर्टंट इन आवर बॉडी. देर आर डिफरंट टाइप्स ऑफ फ्लुइड, जसं मी सांगितलं डिफरंट टाइप्स ऑफ फ्लुइड्स आहेत. ओके. आणि दीज आर द फंक्शन. फंक्शन काय त्यांचं, टू डू द गुड प्रोसेस ऑफ ट्रान्सपोर्ट, ओके, अँड लुब्रिकेशन. And because of this they allow the distribution of oxygen and transport of the waste product from the tissue, enabling their elimination from the body. आता आपल्याला माहिती आहे आपल्या लंग मध्ये आपण काय करतो की ऑक्सिजन आत घेतला जातो, CO2 बाहेर फेकला जातो बरोबर. त्याच्यासाठी काही आपल्या बॉडीमध्ये फ्लुइड्स काम करत असतात, हिमोग्लोबिन असेल. ठीक आहे. तर याचं काम काय आहे की ऑक्सिजन आत घेणे आणि CO2 बाहेर टाकणे. ज्यावेळेस आपण पाणी पितो, पाणी पिल्यानंतर त्याचं जे पाणी असतं ते पाण्याचं मधला ऑक्सिजन पूर्ण टिश्यू मध्ये सप्लाय करणे
आणि एक्सेस पाणी असेल ते काय बाहेर आउट करणं, बरोबर. So these are the working of that material fluid. Okay, so it is very important to understand the fluid and analysis. Okay, let's discuss the types of fluid. Total amount of the fluid in the human body is around 70% of body weight. ठीक आहे. तर म्हणजे आपल्याला हे लक्षात येईल की आपल्या शरीरामध्ये किती पर्सेंटचं फ्लुइड आहे. अराउंड 70% of body weight is the fluid. So body fluid has been divided into two compartments, two types, दोन टाइपचे असतात. आता ही थोडी इंट्रोडक्शन आहे. आपला जो मेन पार्ट आहे तो काय अनालिसिस आहे, पण आपल्याला त्याच्या अगोदर माहित पाहिजे फ्लुइड्स म्हणजे काय. So these body fluids are divided into two types. One is the intracellular fluid, in short it is called ICF, and second is the extracellular fluid, it is called ECF. Under intracellular fluid we have the fluid which are inside the cell. आता आपल्या शरीरामध्ये जे सेल्स असतात, बरोबर, जो बॉटनीचा पर्सन असेल, बॉटनीचा विद्यार्थी असेल त्यांना हे लगेच समजेल. ओके, जे लिक्विड किंवा जे फ्लुइड सेलच्या आत आहे त्यांना त्यानंतर इंट्रासेल्युलर फ्लुइड्स, आणि पर्सेंटेज इज अराउंड 55 ऑफ टोटल बॉडी वॉटर. म्हणजे आपल्या शरीरात जेवढं पाणी आहे त्याच्या 55%. दीज आर द IFC, intracellular fluid. The next one is the extracellular fluid, which are present outside the cell, and its percentage is around 45 of total body water. Okay. So body fluid compartment, let's discuss in details. Extracellular fluid includes, आता extracellular fluid मध्ये कुठले अजून त्याच्यात तीन पार्ट आहे. Interstitial fluid. This interstitial fluid means the present between the cell. जर दोन सेलच्या मध्ये जर लिक्विड प्रेझेंट असेल तर त्याला आपण इंटरस्टिशियल फ्लुइड म्हणतो. Its percentage is around 80%. ओके, द सेकंड फ्लुइड इज द प्लाझ्मा. आता तुम्ही ऐकलं असेल कोरोनाच्या काळात, बरोबर, प्लाझ्मा घेऊन ट्रीटमेंट करायचं हे ऐकलेलं असते शब्द. So these are the plasma comes under the body fluid. It present in the blood. बरोबर आहे. ज्यावेळेस आपले आरोग्य मंत्री राजेश टोपे सांगत होते प्लाझ्मा वापरून आपण ट्रीटमेंट करणार आहे. दिस इज द प्लाझ्मा. दिस प्लाझ्मा इज व्हेरी युजफुल. ओके, its percentage is 20% of ECF. टोटलच्या फक्त 20% आहे. Along with these two, there are some fluids like synovial fluid, aqueous humor, cerebrospinal fluid, vitreous body. Okay, these are the example. Just have an impression that these are the fluids. Okay, so these are the diagram. You can see that different percentage for the different category genders. If it is a male, it has different percentage. If it is a female, it has different percentage. In female, 45% is the solid and 55% is the fluid. And in male, it is 40% solids and 60% is the fluid. So in male category, the percentage of fluid is more, whereas the in female it is less by 5%. Okay, so okay, so in right side image you can see that types of fluid. ICF आहे, ECF आहे. So those fluid which are present inside the cell, जर तुम्ही हे बघितलं असेल राईट साइडच्या इमेज मध्ये इकडं, जस्ट मिनिट. Okay, so these are the cell. जे गोल गोल आहेत, so all these are the cell. If fluid is present inside cell, that is called intracellular, and the fluid which are present outside the cell is called the extracellular fluids. Okay, so this is the blood capillary, and inside this blood capillary we have the 20% plasma. Okay, so composition of body fluids. Organic substance and inorganic substance are present in the body fluid. Okay,
So organic substance like glucose, amino acid, fatty acid, hormones, and enzymes. Inorganic substance like sodium, potassium, calcium, magnesium, chloride, phosphate, and sulfate. बरोबर आहे. आपल्याला माहिती आहे बॉडीमध्ये जर आपली शुगर जास्त झाली तर आपल्याला काय होतं, डायबिटीज होतो. त्यामुळे आपण जर अनालिसिस केलं तर आपल्याला समजेल की आपल्या शरीरामध्ये किंवा बॉडीमध्ये किती ग्लुकोज आहे, डायबिटीज आहे का नाही ते कळेल. आणि अमिनो ऍसिड आपल्याला महत्वाचे आहे, कारण आपल्या शरीरामध्ये अमिनो ऍसिड म्हणजे काय, प्रोटीन्स असतात. जर प्रोटीन्स कमी असेल तर आपण आजारी पडू शकतो. फॅटी ऍसिड असतात, हार्मोन्स असतात, एन्झाईम असतात. सो दीज आर द कॉम्पोजिशन ऑफ द बॉडी फ्लुइड्स. आणि इनऑर्गॅनिक मध्ये सोडियम पोटॅशियम आहे. सो सोडियम पोटॅशियम इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके. Along with sodium potassium we have calcium, magnesium, chloride, and phosphate sulfate. Okay, so these are the introduction part of the body fluid. And the next one is the difference between the extracellular fluids and intracellular fluids. Okay, this difference. The most important cation in the ECP is the sodium. It has muscle contraction. जर तुमच्यामध्ये सोडियम नसेल बॉडी तर मसल कॉन्ट्रॅक्शन होऊ शकतं, इम्पल्स ट्रान्समिशन होऊ शकतं आणि फूड आणि लाईट गॅस ब्रेक होऊ शकतो. The most abundant cation is the potassium. Resting membrane potential, okay, maintain intercellular volumes. Okay, त्याच्यामध्ये ECF मध्ये पण Cl आयन्स असतात. ओके, which regulate the osmotic pressure. बरोबर आहे. जर बीपी किंवा आपला त्रास होत असेल तर रिझन असू शकतात. आपला बीपी कधी जास्त होतो, कधी कमी होतो, टेन्शन आलं कशामुळे होतं, बिकॉज ऑफ abnormal in the osmotic pressure. Okay, so we can do the analysis and can look for the whether it is have BP or not. Okay, so these are the difference, just keep in mind. Okay, so next part is very important, which is the analysis of blood for the hemoglobin. हा मेन पार्ट आहे आपल्याला सिलेबसच्या दृष्टीनं. ठीक आहे, त्याच्या अगोदर आपण जस्ट इंट्रोडक्शन बघितलेलं आहे. इंट्रोडक्शन मध्ये आपल्याला समजलं पाहिजे ना आपण काय शिकणार आहे. आता हेमोग्लोबिन तुम्हाला सर्वांना माहित आहे. सो व्हॉट इज मीन बाय हेमोग्लोबिन, कोण सांगेल? बॉटनीचे विद्यार्थी. व्हॉट इज मीन बाय हेमोग्लोबिन? लवकर, हेमोग्लोबिन म्हणजे काय माहित आहे का नाही? हिमोग्लोबिन अरे माहित नाही हिमोग्लोबिन म्हणजे काय? चॅट बॉक्स मध्ये लिहा, नाहीतर हिमोग्लोबिन माहित नाही. बर, आता घरी गेल्यानंतर हिमोग्लोबिन काय ते माहित घ्या, त्याच्यानंतर आपण पुढचा पॉइंट कव्हर करू. सिंपल थिंग आहे, हिमोग्लोबिन माहित पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, देन वी विल स्टॉप हियर. इफ यू डोंट नो हिमोग्लोबिन, जस्ट फाइंड आउट व्हॉट इज मीन बाय हिमोग्लोबिन, व्हॉट इज इज पर्पज, त्याचा पर्पज काय आहे ते फाइंड आउट करा. ओके, ठीक आहे, आपण थांबूया, पुढच्या लेक्चरला स्टार्ट करूया अनालिसिस.